आपण आज शैक्षणिक सहलीमधला दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसामध्ये हा कोंढाणा किल्ला आहे. कोणता किल्ला आहे? कोंढाणा किल्ला आहे. पण आता ह्याचं नाव काय आहे? सिंहगड. याचं नाव आहे सिंहगड. तर आपल्याला चौथीचे बरेचसे विद्यार्थी आहेत. तर तुम्हाला गड आला पण सिंह गेला हा धडा इतिहासाच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. तर आहे तुम्हालाच नाही आम्हाला सुद्धा होता. आमच्या आई वडिलांना सुद्धा हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. तर हा महाराष्ट्राचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे की ज्यांनी आपल्या महाराष्ट्राला स्वराज्याची निर्मिती केली. स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य कसं आणि निर्माण आपण आपल्या ह्याच्यावर आदिलशाही मुघलशाहीची सत्ता होती. तर यातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी जे स्वराज्याचं स्वप्न अंगी बाळगलेलं होतं ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री म्हणजेच आई मा जिजाऊ साहेब यांनी असं स्वप्न दाखवलं की शिवाजी महाराजांना अगदी लहानपणापासून बाळ पडू दिलं की आपलं स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. अगदी 16व्या वर्षापासून 16व्या वर्षी त्यांनी शिवाजी महाराजांनी आपल्या सवंगड्यासोबत स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा केली. रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची प्रतिज्ञा केली आणि ह्या प्रतिज्ञेचा आणखी काही बरेच गड किल्ले जिंकलेले आहेत. तर हा गड किल्ला 23 किल्ल्यापैकी तह केलेला हा एक किल्ला होता. तो मुघलांच्या स्वाधीन होता. तर तो 23 किल्ल्यापैकी हा किल्ला म्हणजेच एक कोंढाणा हा इतका मजबूत आणि बळकट किल्ला होता की जिजाबाईंना नेहमी असं वाटायचं की हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये असला पाहिजे. तर तेव्हा एके दिवशी त्या सहज अशा खिडकीमध्ये बसल्यानंतर जिजाबाईंनी सहज छत्रपती म्हणजे शिवाजी महाराजाकडे शिवबाकडे बोट करून ह्या किल्ल्याकडे बोट करून शिवबाला असं म्हणाले की हा किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये असला पाहिजे. हे आईने जे शब्द उद्गारले आणि त्या बाल शिवबाचा मनावर जो परिणाम झाला तेव्हा त्या रात्री त्यांना झोप सुद्धा आली नाही की हा किल्ला आपल्या स्वराज्यात आलाच पाहिजे. म्हणून त्यांनी हा किल्ला येण्यासाठी जो आपला निर्णय धडपड चालू ठेवली. त्यांचं विचारचक्र सतत चालू होतं आणि तो किल्ला आपल्या स्वराज्यामध्ये आला पाहिजे, काबीज केला पाहिजे या विचारात असतानाच त्यांच्याकडे एक मावळा त्यांचा परम मित्र तानाजी मालुसरे आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका घेऊन शिवाजी महाराज आणि मा जिजाऊ साहेब यांना आमंत्रण देण्यासाठी आलेले होते. तेव्हा छत्रपती मात्र त्यांच्या विचारात होते आणि त्यावेळेस मात्र छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणाले की रायबाचं लग्न तुम्ही उरकून घ्या, मी काही लग्नाला येऊ शकत नाही कारण आम्ही जातीनं कोंढाण्याच्या लढाईवर जाणार आहेत. हे ऐकून मात्र तानाजी मालुसऱ्यांचं रक्त असं सळसळलं. राजे आम्ही इथं असताना आम्ही जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही लढाईवर जाणार हे शक्य नाही. माझ्या मुलाचं लग्न आधी लग्न कोंढाण्याचं आणि मग लग्न रायबाचं असं जेव्हा म्हणाले आणि स्वतः कोंढाण्याची जी जबाबदारी होती ती तानाजी मालुसरांनी आपल्या खांद्यावर घेतली आणि रायबाचं जे लग्न होतं ते पुढं ढकललं आणि त्यांच्या सोबतच त्यांचे भाऊ, त्यांचं नाव माहित आहे? माहित नाही? काय नाव होतं सांगा बरं. तुम्हाला धडा झालेला आहे झालेला ना गडाला पण सिंह गेला त्यांच्यासोबत लढायला तानाजी सार्थक सूर्याजी. व्हेरी गुड. तर सूर्याजी आणि तानाजी यांनी आपल्या खांद्यावर कोंढाणा जिंकण्याची जबाबदारी घेतली आणि कोंढाणा सर करणं एवढं सोपं नव्हतं. आपण इथपर्यंत बसने आलो, त्या गाड्याने आलो, एक काय 200-300 पायऱ्या चढायला आपण 2-3 ठिकाणी बसलो. हा तेव्हा तर अशी काही सुविधा नव्हती, सोय नव्हती, काही नव्हती. गड पलीकडून चढण्यासाठी चारी बाजूनी बंद किल्ला आहे हा, है का नाही? कुठून असा उघडा नव्हता की जिथून एखादा परकीय शत्रू आतमध्ये घुसत आणि कडक बंदोबस्त होता. परंतु तानाजी मालुसरे आणि त्यांच्या मावळ्यांनी
चौफेरकड्याची पाहणी केली आणि एकीकडची जी बाजू होती तिथं पहारा जरा कमी होता आणि त्या बाजूला पहारा कमी असल्यामुळं आपल्याला आत गडामध्ये प्रवेश करण्याची संधी मिळणार होती असं त्यांचं नियोजन ठरलं. आणि त्यांनी काय केलं, एकाने कल्याण दरवाजा आणि दुसरीकडे जे मेन मुख्य दरवाजा आहे या ठिकाणी थांबायचं. जास्त मावळे नव्हते. किती मावळे होते रे? 4 नव्हते, 300 मावळे होते. जास्त मावळे नव्हते. आणि इथं फौज भरपूर होती, यांच्याकडे तोफखाना गोळ्या वगैरे भरपूर होत्या, परंतु आपले मावळे 300 होते. आणि गड चढायचा होता. गड सर करणं एवढं शक्य नव्हतं. सहज असे पायऱ्यावरून येऊ देणार होते का? चला आता आम्हाला इथं राहायचं, आम्ही आमचा हक्क आहे असं दाखवायला येऊ देणार होते? नाही. परंतु आपल्याला येण्यासाठी पलीकडं आहे तो कल्याण दरवाजा. कोणता दरवाजा आहे? कल्याण दरवाजा. तर कल्याण दरवाजा मार्फत आपल्याला वर यायचंय हे ठरलं. याच्या बाहेरून दिसतंय ते दरवाजातून तिथं बघायला यायचं नाही. कसं? वर गड तर खूप उंच आहे. खालून मैदानाहून तळावरून वर यायचं म्हणजे सोपं काम नव्हतं. कड्या कपाऱ्यामधून पाय टाकून येणं आणि वरचा कल्याण दरवाजा उघडणं सुद्धा इतकं सोपं नव्हतं. परंतु ते सहज शक्य करण्यासाठी त्यांची एक घोरपड होती बघा. त्या घोरपडीचं नाव माहिती आहे तुम्हाला? यशवंती नावाची घोरपड होती. त्या यशवंतीच्या माध्यमातून जो दोर होता तो दोर इथं बांधला आणि खाली 2-3 मावळे आणि वरती 2-3 मावळे यशवंतीच्या मार्फत तानाजी मालुसरे किल्ल्यावाटे वर आले आणि गड बांधून मावळे पटापट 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 किल्ल्यावर आले. आणि इथं जे आपले शत्रुत्व होते ते मात्र बिनधास्त होतं आणि शांततेत होतं. कारण कोण सर करणार आहे? एवढा अवघड किल्ला, अवघड गड चढून कोण येणार नाही असं प्रत्येकाला वाटत होतं. पण आजपर्यंत जे किल्ले गड जिंकले ती सगळे गनिमी काव्याने जिंकलेले आहेत. शिवाजी महाराजांकडे एक ताकद होती, ती कोणती? गनिमी कावा. आणि त्यांचं जी मावळे मंडळ होतं ती सगळं असं मजबूत होतं. संख्या कमी होती पण विश्वासू होतं, प्रामाणिक होतं. आणि ह्या विश्वासावर, प्रामाणिकपणावर आणि जीव असेपर्यंत लढण्याची जी तयारी होती, रक्ताचं पाणी होईपर्यंत हे मावळे आपल्या राजासाठी लढलेले आहेत. आणि स्वराज्यासाठी सुद्धा, स्वराज्य निर्माण करण्यासाठी. हे स्वराज्य हे फक्त एकट्याचं नव्हतं, तर त्याच्यासाठी अनेक लोकांचे प्राण गेलेले आहेत. तर त्यातीलच एक म्हणजे तानाजी मालुसरे. जेव्हा कल्याण दरवाजा उघडला आणि सर्व मावळे भराभर आत येऊ लागले त्यावेळी मात्र सैन्य जे शत्रू होते ते खडबडून जागे झाले आणि सगळीकडे एकच हाहाकार उठला. प्रत्येक जण पळू लागला, प्रत्येक जण पळू लागला. आणि प्रत्येक जण पळत असताना मात्र एकच गर्दी झाली. मारामारी, हाणामारी, कापाकापी, चिराचिरी ह्या एकच गोष्टी घडून येऊ लागल्या. तेव्हा मात्र जो तानाजी मालुसऱ्यांचा जो हातामध्ये काय असते पाठीला लावलेली रे ढाल, जे हातामध्ये आपले सुरक्षेसाठी एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाल. तर ती लढता लढता त्यांची ढाल काय झाली माहित आहे का? तुटली. त्यांची ढाल काय होती? तुटली. आणि ढाल तुटल्यामुळं त्यांनी आपल्या डोक्याचा जी पागोटा होता, शेला होता, तो आपल्या हाताला बांधला. आणि तिथं बांधलेला तिथं बांधलेला आहे तेव्हा हे इथं तानाजी मालुसरेच्या एका हातात तलवार, त्यांची प्रतिकृती तेच शेला त्यांना बांधला. आणि ते येणाऱ्याचे सपासप वार मात्र त्यांच्या छातीवर जळू लागले. पण हे करत असताना त्यांची जी ढाल होती ती ढाल तुटल्यामुळं त्यांच्या शरीरावर जे वार झाले होते त्या रक्ताने ते रक्तबंबाळ झाले होते, नाहून निघाले होते रक्तामध्ये. आणि रक्तामध्ये नाहून निघाले असताना ते धारातीर्थी पडले. आणि धारातीर्थी पडले त्याच ठिकाणावर आज इथं आपण सर्वजण आहोत. तर धारातीर्थी पडल्यानंतर सगळे मावळे काय झाले? घाबरले आणि इकडून तिकडं सैरावैर पळायला लागले, भिवू लागले की आता आपण काही गड सर करू शकत नाहीत, आपण हा किल्ला स्वराज्यामध्ये आणू शकत नाहीत. त्यामुळं प्रत्येक जो तो पळायला लागला. तेव्हा मात्र सूर्याजी जो तानाजी मालुसऱ्यांचा लहान भाऊ होता
तेव्हा मात्र त्यांनी जो कल्याण दरवाजा आहे तो बंद केला आणि त्यांच्या तोंडातून एकच हे झालं की अरे असे भागूबाई सारखे पळता काय, तुमचा बाप इथे मरून पडला आहे. एक तर लढा, शत्रूशी लढा, नाही तर कड्यावरचा दोर मी केव्हाच कापून टाकलेला आहे. उड्या मारून मरा, नाहीतर एकतर शत्रूशी लढून मरा. एवढे शब्द म्हणतात सर्व मावळे मागे पळाले आणि एकच धुव्वाधार लढाई झाली आणि त्यांनी शत्रूचा फडशा पाडला आणि आपला हा गड सर केला. जेव्हा गड सर केला तेव्हा जी तोफ होती ती तोफ दारू गोळा जो होता तो आवाज. कारण काय ठरलं होतं, जर गड सर झाला तर कळणार कसा होता, तर तोफेचा आवाज जो आहे तो तिथं जाणार होता. हा तर ती तोफ जरी असली तर शिवाजी महाराजांना कळायचं होतं. आणि सूर्याजी मालुसरे जेव्हा दुसऱ्या दिवशी गेले, शिवाजी महाराजांकडे भेटायला गेले, गड सर झालाय, छत्रपतींना कळालं, आई साहेबांना कळालं की गड सर झाला, पण अरे मला कोण काही माहितीच देत नाही तानाजी कुठं आहे, असं जेव्हा शिवाजी महाराज म्हणले. कारण तानाजी मालुसरे या लढाईमध्ये, या युद्धामध्ये काय झाले होते, धारातीर्थी पडले होते, मृत्युमुखी पडले होते, पण कुणाचं धाडस होत नव्हतं की हे शिवाजी महाराजांना सांगण्याचं. शिवाजी महाराजांच्या डोक्यात एकच होतं, अरे गड सर झालाय पण माझा तानाजी कुठं आहे, माझा उजवा हात कुठं आहे, असं वाटत होतं. परंतु हे सांगताना सूर्याजीच्या डोळ्यातून पाणी आलं की आपला तानाजी गेला. हे ऐकतात जिजाबाई आणि शिवाजी महाराज यांना खूप दुःख झालं आणि तेव्हापासून ह्या गडाचं नाव कोंढाणा जे होतं तर सिंहगड असं ठेवलं. तेव्हा एकच शब्द शिवाजी महाराजांच्या तोंडून आला, गड आला पण सिंह गेला. आणि त्यावेळेस पासून ह्या गडाचं नाव कोंढाणाऐवजी सिंहगड आज अजरामर झालेला आहे. आणि तानाजी मालुसरे सुद्धा इतिहासामध्ये सुवर्णाक्षरानं लिखित असं नाव आपल्या पूर्ण पिढ्यान पिढे हे नाव कायमस्वरूपी लक्षात राहील. हे पूर्ण कोंढाणा किल्ला जिंकून झाल्यानंतर स्वतः जातीनं मात्र जे रायबाचं लग्न होतं तर रायबाचं लग्न स्वतः आई जिजाऊ साहेब आणि शिवाजी महाराज यांनी त्यांच्या गावी जाऊन रायबाचं लग्न संपन्न केलं. पण त्या विवाह सोहळ्यामध्ये तानाजी मालुसरे नव्हते. अशी ही देशभक्ती होती, स्वामीनिष्ठा होती आणि स्वराज्याविषयी असलेली भक्ती होती. तर असा हा इतिहास आपण तानाजी मालुसरे यांच्या बाबतीत ऐकला. तर सगळ्यांनी आपण सुद्धा याच पद्धतीने वागलं पाहिजे. स्वराज्य म्हणजे काय, स्वराज्य हे स्वैराचार नाही, तर स्वराज्य म्हणजे सर्वांनी जे नियम आहेत, जे कायदे आहेत त्या पद्धतीने वागलं पाहिजे. जाताना सुद्धा व्यवस्थित जाणं, वाद न करणं, कागद कचरा न टाकणं. ह्या भिंती जे आहेत हा आपला ऐतिहासिक ठेवा आहे, मौलिक ठेवा आहे. ह्या ज्या वास्तू आहेत ह्या वास्तू, इतिहास हा आपल्या जगण्याचं मूळ आहे आणि इतिहासाच्या मुळावरच आपलं भविष्याचं झाड उभं राहणार आहे. म्हणून आपला इतिहास हा पुसता कामा नये. तर आपण ह्या इतिहासाची, ऐतिहासिक वास्तूची सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. ऐतिहासिक वास्तूचं जतन केलं पाहिजे आणि हा वारसा असाच पुढे पुढे चालू ठेवला पाहिजे. तर तानाजी मालुसरे आमचा, तानाजी मालुसरे आमचा.